श्री दानलिंग महात्म्य अध्याय 15वा. श्री गणेशाय नमः. श्री रामलिंग वरदानलिंगाय नमः. उमळवाड तेची गृह भांडार, दानलिंग नाम केंद्र साचार. सैब सिद्ध धनिक निर्धार, मांडिला पसार महिमेचा. जे जे जयासी आवडे, ते ते येती उमळवाडे. घेती वस्तू ती रोकडे, न मिळे पाड ऐसे कोटे. हे नेनो निया पामर, 9 लक्ष घरे जळगापूर. 20 लक्ष नर सुंदर, स्थावर नगरा शोधिले. 11 लक्ष क्रिमी जापुरी, 10 लक्ष पक्षेंद्रा नगरी. 30 लक्ष चतुष्पादपुरी, लक्ष 4 नवग्रामी. अशी घरे ती अनिवार, शोधित फिरलो बहुफार. परी एक स्थळी नभे स्थिर, जाहला विचार ऐसा की. नरग्रामीचे पैवस्ती, चोरटेपणे विचरे क्षिती. तौ हुजुराची भेट आवचिती, होता भय बहु पावलो. चोर ऐसा ओळखोनी दृष्टी, मारू लागला माझ्या पाठी. कर्मा कर्मा रुधिर तळवटी, गळोनी सृष्टी पडतसे. परी तो संसार मजन सोडी, माया मूळ धरोनी वोढी. ज्ञान समुद्री देववी बुडी, न घेतो घडी अवकाश. मोहमयी मदोन्मस्त झाला, तस्कर दिसे म्हणत. मग विवेक वैराग्य दोघे दूत, एवोनी धरिले त्वरित मज. मग काकुळती आलो तया, तेने घातले हुजुराचे पाया. तो म्हणे परमार्थ खोलिया, घालोनी पाया दडपीजे. मनोनी भाव भक्तीची कडी, पायीची माझ्या तोडिली बेडी. दुःख आठवोनी बडबडी, बहु धडपडी मनी तेव्हा. मग बोलिलो नमस्कारुणी, अनाथ बंधू म्हणती तुझ लागुनी. आता न करी ऐसे म्हणवोनी, दृढ चरणी लागलो. दया आली तव चित्ता, नभी म्हणे तू आता. दावीन म्हणे उत्तम पंथा, नेने तत्वता लाभे ऐसे. सांगितले जे आम्हा परम, अन्न ब्रह्मानंद ब्रह्म. तिसरे जाना मोक्ष ब्रह्म, चवथे विश्व ब्रह्म हे कलियुगी. म्हणाल तुम्ही जरी हे लटिके, तरी साक्ष सांगत सोनिके. परित्राणाय म्हणून कृष्ण देखे, गीतार्थ मुखे सांगतो. साधूंचे प्रतिपाळन, दुष्टांचे कीजे दंडन. या लागी अवतार जान, अगत्य घेणे युगायुगी. असे तम हरिहराचे वचन, भक्त संरक्षण प्रमाण. रामकृष्ण अवतार पूर्ण, केले पावन मानव देह. मानव देह असती सुरस, म्हणोनी आवडे पार्वतीस. या लागी अवतार महेश, धरा विश्वास या वचनी. हा जानतयाचा अंश, अवतरला पूर्ण महेश. घरा माझी जगदीश, नामे विशेष असती पै. सैब सिद्धासी ते लाभता, धनी म्हणती त्या अर्थां. शुद्ध सत्वाची या धरोणी पंथा, जाता हाता लाधसी तू. न पाहती कुल उंच क्षुद्र, ब्रह्म क्षत्रिय वैश्य क्षुद्र. पाहणे नसे भद्र अभद्र, गोत्रसूत्र पै नाही. 4 वर्ण 18 याती, निश्चय असेल ज्याचे चित्ती. तो लाधेल परब्रह्ममूर्ती, नेनो निश्चिती त्या म्हणू. इहपराचा व्यापार, तो करली की निर्धार. त्या संगती पापी नर, तरी ती अपार पर्येसा. ऐसे हुजुराचे शुद्ध, मन इंद्रियासी लादला वेध. हृदयी भेदला असे अभेद,
झाला बोध दशेंद्रिया. पूर्ण ब्रह्म परात्पर सद्गुरुनाथ तो दिवाकर. कृपा तेजे मायांधकार नेले सत्वर हरपोनी. धन्य धन्य मनवोनी मस्तक ठेविले श्रीचरणी. मज दाविले गालोचनी जगदानी जगदात्मा. तेची कथा कथुनी तुम्हा सांगती विस्तारोनी. श्रवणद्वारे कथा श्रवणी होय मनी निज ध्यासासी. कोणी एक दिवसांत आळतेंत वर्तला वृत्तांत. काळिका म्हणून चरित्रांत होता वर्णिला प्रथमची. तो सप्तमोध्यायी समाप्त नंदिकेश स्थापना झाली म्हणत. पुन्हा आलिया नगरांत उमळवाडांत ते धवा. दीनभक्त तो शिरोमणी निरोप मागे एक दिनी. आई ती करी तो जाऊनी जगदानी निरोपावे. स्वामी म्हणती समाराधन कोणाची करीसी तू जाऊन. दानेश नंदिकेश्वराचे पूर्ण असे संत पर्ण परियेसा. हा सोनिया दानेश निरोपिले तयास. मग जाऊन या घरास साहित्यास आरंभिले. सिद्ध करोनी साहित्य हाते भक्त आले बोलावने ते. घेऊनी जाती दानलिंगाते आनंद तेथे काय वर्णू. वार्ता फाकली नगरांत पुसताती एकमेकांत. गुढिया तोरणादिक करा समस्त दानलिंग येत म्हणताती. लहान थोरादी हर्षले नागरिके आनंद आरंभिले. येता सामोरे धाविन्नले नमिती पाऊले जाऊनी. दानलिंग आशीर्वाद देत कृपा करो रामलिंग म्हणत. घेवोनी आले ग्रामस्थ वाजवीत वाद्यंगजरे. ऐसे त्या संभ्रमेसी भक्त काळिकेच्या गृहासी. येता वंदिती पदासी वर्णिती महिमेसी भाटीव. म्हणती देव आले आमुचे घरा काय भवभयाचा दरारा. ऐसा सर्वांचा निश्चय खरा परिकर्म विचारा नेनती. घरी होते मूल चांगले उगेच शरीर दिसे तापले. म्हणून पाळण्यांत निजविले सर्व लागले गृहकृत्यासी. समाराधनेचा उल्हास विसरले त्या बाळास. क्षुधा काळी देता अन्नास पुण्य विशेष वर्णिले. म्हणून तातडीने करविले अन्न अवघे सिद्ध झाले. विश्व ब्राह्मण पंक्तीस बैसले नैवेद्य वाढिले ते धवा. रामलिंग नंदिकेश्वरासी नैवेद्य अर्पिले तयासी. मध्यभागी दानलिंग स्वामीसी आनोनी पंक्ती बैसविले. केशर कस्तुरी चंदन भाळी लाविती भक्तजन. तैसेची विश्व ब्राह्मणा लागून करीती पूजन एका भावे. मोगरा मालतीचे हार गुंफोनी गळा घालिती सुंदर. नाना परी सोपस्कार सुगंध फार परिमळी. उदकाड्या दीप लाविले पंक्ती माझी सुगंध भरिले. विश्व ब्राह्मण संतोषले पात्रे प्रोक्षिली मग तेव्हा. वाढायाची जाहली घाई तो इकडे वर्तले काई. बाळ पाहू गेली आई पाळण्यात निजविले ते. ज्वरतापे आधींच जरजर झाला होता तो कुमार. कंठ सोकोनी निर्धार प्राण सत्वर सोडिला.
माऊली जावो निया पाहे, तव ते बाळ प्रेत होनी राहे. हाहाकार करोनी लवलाहे, प्रेत बाहे कवळिले. अरे बाळा मी दैवहीन, विसरले गृहकृत्यास लागून. गेला गेलास तू निधान, कैसे मरण तुझ आले. ऐसा ओरडा होता सदनी, दचकले सर्व अंतःकरणी. म्हणती कैसा विचार करिता जनी, ज्ञाते तुम्ही सांगा हो. म्हणती होईल जगी हंसे, आता करावे तरी कैसे. न करिता काही अट्टहास, अन्नार्पणास योजावे. भोजन होई पर्यंत पार, गृह त्यागून जावे दूर. सहन करावा दुःख भार, गुप्त सर्व ठेवावे. संपूर्ण झाली यावरी भोजन, मग धरावे दानलिंग चरण. कृपा करिता आम्हा लागून, प्रेतपण मग कैसे. घरी असता अमृत निधान, नाही चिंता दैन्य मरण. बाळका लागी कृपा पूर्ण, करील जाण म्हणता ती. एक म्हणती प्रेत घेऊन, चरणी टाकावे नेऊन. काय पाहिल तो निर्वाण, होईल जाण जिवंत. या परी वचन पै येता, कैसे करावे म्हणती आता. प्रेत घेऊन जाता जाता, भये निर्भयता कैसे हे. कैसे होईल ते जिते बाळ, विचार पडला बहुवेळ. मग म्हणती दानलिंग तो दयाळ, कृपा केवळ करील. दानलिंग जिता पीर, नाम गर्जता महिवर. प्रत्यक्ष जाणावा ईश्वर, महिमा सत्वर दाविल. ऐसे ऐकता ती जननी, गेली प्रेता सवे घेऊनी. दृढ धरिले चरण जाऊनी, तव प्रेत नयनी विलोकिले. म्हणती हे काय गे बाई, कैसे आणिले या ठाई. ती म्हणे स्वामी लवलाही, बाळ पाही निज दृष्टी. न पाहता तुझी चरण कमळा, रुसोनी जातो की दयाळा. जरी होसील भक्त वत्सला, पुरविसी लळा त्याचाही. निश्चय करोनी एक, जे येती दर्शना देख. पुरती वासना क्षणेक, भक्त पाळक तुझ म्हणती. तो तू प्रत्यक्ष आज, घरी अससी महाराज. काळ नेता माझा बाळराज, देवालाज ही कोणाला. देवा जाईल ब्रीद निज, तुला काय हे अवघड काज. पतित पातकी मी सहज, नुपेक्षी मज आजी देवा. श्रियाळ चांगुनेच्या भक्ती, पावलासी तू गिरिजापती. बाळ उठविला मागुती, कीर्ती तुझी ही देवा. मग वक्तया ते पुसती, बाळ उठिला कैसा मागुती. श्रवण करवावे श्रोतिया प्रती, परम प्रीती कथेची. धन्य सती ती चांगुना, भूपश्रेष्ठ श्रियाळ जाना. पुत्र चिल्लाळ 32 लक्षणा, प्रसवली जान पुत्रा ते. पूर्व पुण्य असता सामुग्री, सगुण पुत्र जन्मे उदरी. 32 लक्षणे त्या शरीरी, चिन्हे चतुर जाणती. 32 लक्षणांची खून, सांगतो तुम्हा लागून. चित्त द्याल जरी चतुर जन, निर्मळ मन करोनिया. दीर्घ असावे पंचक दळ, भुज हनुवटी नासिक सरळ. जाणू नेत्र ते विशाळ,
ऐसी स्थळे दीर्घही. उंच असावे भाग 6, स्कंध आणि पाठ पहा. कंठ प्रदेश पाद महा, नखे कुक्षी करोनी. आता रक्त वर्ण ही सप्तस्थाने, सांगतो तुम्ही ऐका क्रमाने. नेत्र तालू जिव्हा जाणे, अधरोष्टपाद तळत्वचा. सांगेन आता लघु लक्षण, घोटे अंगुळ्या 5 जाण. लिंग तैसेची जाणा पूर्ण, लघु असावी ही 3 स्थाने. तैसेची जाणा 3 गंभीर, स्वर सत्व नाभी सुंदर. आता ऐका पृथु थोर, सांगेन सार निवडोनी. ललाट वक्ष स्थळ वदन, हे थोर दिसावे त्रिलक्षण. सूक्ष्म केश दांत जाण, असावे कर्ण तैसेची. येणे परी लक्षणे ह्यांस, म्हणती 32 लक्षणी खास. ही चिन्हे राजपुत्रास, असती सर्व ही जानपा. असो आता तो पुत्र सुंदर, गुणौघे जैसा रत्नाकर. तैसा पाहुनिया कुमार, आनंद थोर जयासी. असे संतती आणि संपत्ती, करी देव द्विजवरांची भक्ती. अनुमात्र स्वधर्मांते न ढळती, धन्य स्थिती रायाची. धन्य धन्य ती राजकांता, चांगुना नाम पतिव्रता. इच्छा भोजन दे अतिता, झाली विख्यात महिवरी. जे जे वसे ज्याचे मनी, ते ते पुरवी मागता क्षणी. कीर्ती विस्तारिली ब्रह्मणी, धन्य मेदिनी राजा तो. धन्य म्हणावयाचा अर्थ, थोर शब्द बोलती पंडित. तरी थोर कोणा ते म्हणत, सांगेन किंचित परियेसा. धन्य म्हणावे राजयास, जो क्षत्रिय कुळी विख्यात. आणि प्रजा पाळी स्वस्थ चित्ता, धन्य ते म्हणावे. देव ब्राह्मणी ज्यांची भक्ती, प्रजा स्वधर्माने वागती. धरी सज्जन जन संगती, धन्य त्या प्रती म्हणावे. तीर्थव्रत दान धर्म, जप तप अनुष्ठान होम. सदा स्मरे हरिहर नाम, धन्य त्या ते म्हणावे. जन्मोनिया संसारी, सारासार विचार करी. इह परा ते लक्ष धरी, धन्य त्या प्रती म्हणावे. करी प्रपंच परमार्थ, कमळ जैसे उदकांत. तैसा विचरे संसारात, धन्य त्या ते म्हणावे. असो ऐसी चिन्हे सकळ, म्हणून म्हणती श्रियाळ. धन्य धन्य तो भूपाळ, पुण्यशील या लोकी. तव एके दिनी नारद ऋषी, फिरत आला महिवरापाशी. पाहोनिया राजचिन्हासी, महाहर्ष पावला. संतोषोनी तये वेळी, जावोनी सांगे चंद्रमौळी. श्रियाळ राजा भूमंडळी, गुणवेल्हाळी सती तया. राजा राणी एकचित्त, वर्तती आपुले साधू निहित. ईश्वर भक्ती अखंडित, सत्य संगत साधूची. साधू सज्जनांची प्रीती, अखंड शिवपूजन करीती. हर हर शब्द सदा गर्जती, दिवाराती नेमेंसी. काळी अकाळी कोणी येता, विन्मुख न होता सर्वथा. जे जे आवडे ज्याचे चित्ता, पुरविती अर्था त्याचिया. सत्य असती सत्वधीर,
ऐकोनी हासला उमावर, म्हणे पाहू त्यांचा विचार. सत्वधीर तो कैंचा, करोनी त्याची या छळना. हरीन त्याचा सत्वपणा, बोले ऐसे कैलास राणा. हालवी मान नारद, ऋषी म्हणे वो स्वामिया. ऐसे न घडे तुमचे निया. शिव म्हणे जातो छळावया, जाईन ठाया आतांची. बोलोनी ऐसे कैलासनाथ, पातला त्वरे करोनी कांती नगरांत. कुश्चळ रूप धरोनी त्वरित, भिक्षा दे म्हणती तयासी. श्रियाळ आणि चांगुना, अवलोकिती तया जाना. कुश्चळ रूप कैलास राणा, एता कोणा कळेल. ऐसे उभयंता बोलती, म्हणे जावोनी चरणी लागती. उद्धरावे पतिता म्हणती, परी शिव चित्ती खोंचला. म्हणे मी कुशळ रूप धरोनिया, छळा पातलो श्रियाळाचिया. बोलती खून ओळखोनिया, धन्य राया मनी म्हणे. श्रियाळ चांगुना सत्वधीरा, म्हणे भिक्षेसी आलो तुझिया घरा. इच्छा भोजना करवी त्वरा, अतीत पुरा भुकेलो मी. राजा राजपत्नी फार प्रीती, पदी लागोन नमस्कारिती. म्हणती भिक्षा इच्छा असेल कोणती, सांगा त्वरित दासासी. मग बोले त्र्यंबक, इच्छा भोजनासी देसी भाक. तरी मी मागे न निशंक, सांग मुखे काय ते. तथास्तु म्हणती सती श्रेयाळ, स्पर्शोनी बोले करकमळ. हासोनिया दयाळ, बोले केवळ तया ते. तू अससी पुण्यवंत जन, देई मज नरमांस भोजन. त्यांची वांछी माझे मन, करी सिद्ध झड करी. श्रियाळ म्हणे स्वामी वचन, सत्य होईल न लागता क्षण. मनीन धरा अनुमान, भिक्षे कारणे स्वामिया. पुन्हा बोले देवराना, हे नसाव्या ह्या चार बुद्धी जना. कपटी कृमी पापी पूर्ण, न सेवी जाना तैसे ते. मोल देवो निया द्रव्य, घेता तुवा ते मी न शिवे. श्रियाळ म्हणे कैसे करावे, चित्ती रावते धवा. बोलती सत्व हरावया, आला असे योगी राया. नव्हे अतीत संन्यासिया, फसवावया आमुते. ऐसे समजो निया हृदयांत, निश्चय मेरू बळकाविला तेथ. अतीत वचन वायुवात, कदा त्या ते डळमळेना. स्वामी स्त्री बाळकी मजनेमी, काये वाचे मनोधर्मी. वोपिले स्वामी तुम्हा ते. अतीत म्हणे तू दाता, राजपत्नी ती होय माता. मागो नये तुम्हा सर्वथा, निघे तत्वता धर्मशास्त्रा. रेते तुमच्या उपजले बाळ, म्हणती जो का नामे चिल्लाळ. वो पिता करोनी मन निर्मळ, भिक्षा केवळ मज झाली. तथास्तु मनोनिया त्वरित, योगिया करी प्रणिपात. स्वस्थ नावेक बैसा म्हणता, पाक त्वरित होईल. अवंतुनी योगियासी, बोलाविती चिल्लाळासी. धर्मार्थ काम मोक्षासी, योग्य होसी ये बाळका. येई येई माझ्या तान्हया, अतीत भिक्षा मागे तुझी काया. कर्मदेह जाईल वाया, म्हणोनी तया कवळिले.
पाहता मुख माता पिता. धन्य धन्य तू म्हणती सुता, जन्मोनिया पुण्यवंता. सायुज्य पथा झालासी, मोहन सावरे जननी जनका. परी सावरी ती अतीत धाका, सत्वहानीची आशंका. दुःख शोका सांडिती, शिव शिव नाम गरजोनी. धार लावी कंठस्थानी, जैसे फळ चिरती जनी. बाळ जनींच रांधिले, मग बाळ शिरते तोडोनी. ठेविले शिंक्यावरी झांकोनी, तृप्त झालिया अतीत भोजनी. मुखनयनी विलोकीन, मनोनी शिंकी ठेविले. अस्ति मांस निर्मळ केले, धुवोनिया नरमांस रांधिले. सिद्ध केला पाक तेव्हा, जावोनिया नमस्कारिती. पाक सिद्ध झाला म्हणती, तृप्त करावे पंचभूती. मनोनी प्रार्थिती स्वामिया, अतीत पूजा अत्यादर. करीती तेव्हा षोडशोपचार, गंधाक्षता पुष्पहार. गुंफोनी सुंदर अर्पिती, धूपदीप पाजळोनी नीट. आणिले नैवेद्य भरोनी ताट, पुढे राहिले जोडोनी कर संपुट. अतीत श्रेष्ठ म्हणवोनी, माणसांना निरखोनिया पहात. हात न लावी ताटांत, अवघे झाले भयाभीत. चिंताक्रांत ते धवा, क्रोधे बोले यती मावे. शिर काढोनिया तुवा ठेवावे, अपवित्र अन्न मज घालावे. कळला कुभाव तुमचा, सर्व देहासी कारण. मुख्य तेगा शिर प्रधान, ते ठेवोनी अतीत भोजन. करविशी जान पापिया, ऐसे बोलोनिया उठत. श्रियाळ चांगुना काकुलती येत, म्हणे अन्यायी अपराध बहुत. कृपा माते करावी, म्हणती तव आज्ञा प्रमाण. वर्तू स्वामीचे लक्षुनी चरण, एरुवदे उखळी शिर कांडून. पाक निर्मून घालिजे, कांडिताना ते उखळांत. मंगलकारक गावे गीत, तरी मी होईन तृप्त. बोले दीनानाथ ते धवा, अवश्य म्हणोनी तैसे. शिर कांडिती उल्हासे, श्रियाळ चांगुनीचे निश्चय कैसे. गाती सुरस ओविया, पददाटी आडताळ. दंपत्ते दोघे बैसोनी, मनी हर्षोनी. पद्ये गाती ते कैसे, अतीत आला हो भोजनी. इच्छा धरोणी, वेगी पूर्वी कैसे. तरीच तुझा जन्म धन्य, होसी मान्य परलोक साधन. येई येई माझ्या चिल्हाळा, गुण वेल्हाळा. कर्मदेह हा जाईल वाया, कोण धरिल्या विश्वास काया. पंचप्राण हो तैसे, जीव शिव एक जोवरी. शरीर तोवरी धड दिसत आहे, भिन्न होता मग पाहिरे. काही नाही रे, मणी समजोनी घेई येई. सूक्ष्म स्थूल सूक्ष्म देह कारण, महाकारण. पंचतत्वादी पाही, अर्पित्यापदी सकळ. मनी निर्मळ, मुक्त होसील पाही. म्हणे हे माद्री नंदन, सांगे निज खून. जनन मरण कदाही येई. चांगुना म्हणे चिल्लाळ बाळा, यती तृप्तीस केला देह कवळा. धन्य कुमार तू भूपाळा, मुक्ती सोहळा देखसी. वचन ऐकोनिया कानी, धन्य धन्य म्हणोनी. वाखानी न होय हानी माझेनी. असो आता तो भावनी की, पुन्हा मांस पाक करीती सखी. अतीत बैसलासे भुकी, चिंता तुकी मनांत. षड्रसान्न शाखा, ताटी वाढोनी ठेविती तबका. यती बोलावी तो सकळी का, ताटी एका बैसावे.
टाकोनी द्वैतपणा भावे, एका ताटी भोजन करावे. बोलिले ऐसे देवाधिदेवे, भय पावे तो मानसी. श्रीयाळ म्हणे मुखी ग्रास, घेऊ कैसा बाळ मांस. मने चिंतिता विशेष, चांगुनेस उमजले. सवेची ती सुचवी पतीसी, घात होईल या संशयासी. नवमास वाहिले पोटसी, सांगा तुम्हासी काय ते. तो भाव समजोनी ये वेळी, म्हणे बैसा अतिथी जवळी. पतिव्रतेचे वचन पाळी, गेला जवळी मग तेव्हा. राव जावोनी बैसता, म्हणे पुत्र बोलावी नृपनाथा. तो म्हणे चिल्लाळ समर्था, दिधला आता तुम्हासी. बोलावू आता मी कोणासी, म्हणता कोपला व्योमकेशी. सेवू नये निपुत्रिक अन्नासी, धर्मशास्त्रे सांगती. मनोनिया योगी उठला, श्रीयाळ मनी घाबरा झाला. एरुवदे पुत्रही गेला, यती कोपला मजवरी. बाळ मारिला ईश्वरार्पणी, निपुत्रिक दोष मिरवोनी जनी. यती जातो धिक्कारुणी, काय वदनी बोलू मी. अंतःकरण काहीतरी, नसे देवा यती अंतरी. मनोनिया चरण धरी, भिक्षा सत्वरी घेईजे. कोण कर्म हे ओढवले, पुण्य ना पापा जोडिले. दोन्हीकडे मोकलिले, अश्रू लोटिले मग नयनी. गहिवरोनी आला कंठ, शब्द न बोलवेची निकट. ते पाहोनिया नीलकंठ, बोले सुभट ते धवा. पुत्र पिता उभयतांसी, सवे घेवोनी पंक्तीसी. भोजन करावी इच्छा मजसी, वेगी तयासी बाहे का. निश्चय धरोनी या वचनी, लक्ष ठेवोनी श्रीचरणी. ये गाये चिल्लाळ म्हणोनी, अतीत भोजनी तटस्थ. यती वचन परम प्रीत, परिसोनी ये चिल्लाळ धावत. घाबरान पडे नृपतात, रूप अद्भुत पाहोनी. पंचवक्त्र त्रिनयन, व्याघ्रांबरादी रुद्राक्ष भरण. भस्म कपाळी सर्पभूषण, देखे मदन मारकतो. अवलोकिता यती रूप, हृदयी भरला अतिकंप. चंद्र सूर्य तेजे लोप, दिव्य स्वरूप पाहोनी. मग भक्त बाहे कवटाळुनी, धरिला हृदयी तत्क्षणी. धन्य श्रीयाळ म्हणवोनी, बोले वचन ते धवा. धन्य चांगुना पुत्र चिल्लाळ, ज्याचे मनी नाही डळमळ. अतीत वचना लागी केवळ, वोपिला बाळ भिक्षेसी. जय जयकार उठे ध्वनी, विमान पातले त्या लागुनी. देव वर्षाव करीती सुमनी, गर्जती ध्वनी शिवगण. धन्य राजा राजपुत्र, चांगुना सती पवित्र. कीर्ती केली हे विचित्र, धन्य जगत्रय तुझेनी. चिल्लाळासी वरदेवनी, राज्यी स्थापिला यमदिनी. श्रीयाळ चांगुने लागोनी, बैसवोनी विमानी नेले की. ऐसा तू स्वामी सर्वेश्वर, नेनती वेद ज्याचा पार. तो तू म्हणती धरणीवर, जगदोद्धार आलासी. काय पहासी आमुचा अंत, आम्हाहुनी नसे पतित. पाप बुद्धी बाळघात, केला न कळत स्वामिया. चिल्लाळ वोपिला भिक्षे प्रती, कीर्ती जाहली त्रिजगती. बाळ मारिला आराधने अर्थी, परी निजगती आम्ही झालो. भक्तन होती त्या समतूक, तुळीता कैसे रावरंक. देता साक्ष अधपातक, रव रव नरक आम्हा ते. या लागी साक्षत ऐका, घेऊ नये की कदा मुखा. परी देव तू चित्त चाळका, होसी निका निर्धारे. तव प्रेतासी म्हणे बाळका,
स्वामी भक्त तू होसी का, पदी लागोन विशाखा, वरद भाक मागावे. आक्रोश करोनी कामिनी, रडू लागली दीर्घध्वनी, कृपा उपजली अंतःकरणी, जगदानी जगदात्मा. मग ते प्रेत बाळा ते, प्रोक्षिले रामलिंग तीर्थ हाते, भस्म लाविता कपाळा ते, उठिला त्वरित बळे तो. पहाते झाले कृपानयनी, नेत्र उघडिले तत्क्षणी, बाळ बैसला गडबडोनी, जागा होवनी ते धवा. बाळ सावध होवनी वैसता, जय जयकार ध्वनी गर्जता, आनंद झाला सर्व चित्ता, पीटिती हाते टाळिया. दानलिंग म्हणे देव तीर्थामृत, घ्या रे शुद्ध सत्व शुचिष्मंत, घेता जन्म मरणातीत, होय पुनीत क्षणी. ऐसे स्वामींचे उत्तर, येता हर्षले सर्वत्र, घेती तीर्थ लहान थोर, झाला गजर ते वेळी. संतोषले नारी नर, वार्ता विस्तारली अपार, वर्णिता ती महिमा थोर, जगदाधार जगदीश. मेले पोर उठविले आज, धन्य कीर्ती योगीराज, गावोगावी वार्ता सहज, सांगती चोच एकमेका. असो ऐसे झाली यावरी, पुन्हा पूजिती षोडशोपचारी, स्तोत्र मंत्र घोष गजरी, वर्णू थोरी कायती. स्तोत्र प्रारंभ. दानेश विश्वरूपाय, प्रकटार्थ सदाशिव, लोकोपकारणार्थाय, दानलिंग नमो नमः. नरावतार रूपाय, सांभाय परमेश्वर, दुष्ट दुर्मदहाराय, दानलिंग नमो नमः. लीलार्थमूर्विपालाय, हराय दुर्मदपरः, आक्षमे भयवरदाय, दानलिंग नमो नमः. गंगेय पातु लीलत्वं, गोचरस्य सुरासुरे, स्थापितं नन्दिनाथाय, दानलिंग नमो नमः. यदा पृथ्वीति सम्भूतं, भूतात्मं भुवनेश्वरं, मायान्धकारमोक्षाय, दानलिंग नमो नमः. नराय नरनाथाय, देवाय परमात्मने, संरक्षकाय भूताय, दानलिंग नमो नमः. दासान्दारिद्र्यनाशाय, भजैकं मोक्षदायकं, पुरितकामनार्थाय, दानलिंग नमो नमः. तमसत्त्वं रजस्त्वं च, गुणस्याश्रयमेव च, गुणातीताय देवाय, दानलिंग नमो नमः. पृथ्वीरापाग्निवायुश्च, आकाशश्चैव पञ्चम, त्वयाधिकारदेवस्य, दानलिंग नमो नमः. दानलिंग नमस्तेस्तु, दानलिंगमय प्रभु, दानलिंग महाराज्यं, दानलिंग नमो नमः. दानलिंग निर्विकारं, दानलिंगं महेश्वरं, दानलिंगं दिव्यं तपं, दानलिंग नमो नमः. दानलिंगमिदं स्तोत्रं, यः पठेत नरः सदा, आयुरारोग्यमैश्वर्यं, प्राप्ति तस्य न संशयः. स्तोत्र करोनिया ऐसे, ब्राह्मण गर्जती वेद घोषे, नमस्ते रुद्र म्हणोनी ऐसे, महेश्वरासी पूजिती.
धूपदीप नैवेद्य करुणी निरांजन पाजळोणी मंत्र पुष्पांजळी म्हणोनी पुष्पे झनी टाकिती नमस्कारोनी एक भावे पात्री बैसले सर्वांसवे दानलिंग म्हणती शीघ्र आटपावे भुकेले आजी सर्व हे लवण लोणची शाखाची परवडी वाढीताती अति तातडी पापड सांडगे आणि कुरवडी करीती वाढा वाढी ते धवा गहुले बोटवे मालती शेवया परडी आणि ती क्षीर दुग्धी चकले म्हणती पात्री वाढीती ते धवा उत्तम साळीचे ओदन वरी ओढीती वरान्न साजूक घृते द्रोण भरोण ठेवीती जाण एकेका वडे मांडे पूर्ण पोळिया आनोनी वाढिले सर्व ठाया ईश्वर भोक्ता म्हणोनिया उदक तेव्हा सोडिले तृप्त होई जे पर्यंत आवड असे ते मागा म्हणत रीती न होता पात्रे त्वरित घेवोनी पदार्थ जवळ उभे ऐसे झालिया वरी भोजन उठले हस्तमुख प्रक्षाळून विडे दिधले त्रयोदश गुण स्वस्त मने बैसले तव ग्रामाधीश एकेकानी आश्चर्य करीत बहुमनी एकेका ते बोलावनी पुसे ते क्षणी महिमा हे दानलिंग जिता पीर म्हणती साक्षात तो ईश्वर मृत बाळ उठविला सत्वर लीला अपार म्हणताती तव सांगा म्हणे सावकाश मग सांगती सर्व अनार्थास होऊ वाटे अन्ननाश महादोष कारण न घडावे ऐसे तये वेळी क्षुधाक्रांत सर्व मंडळी मांडिल्या असती पत्रावळी कर्मबळी ठाकला तो रोगी होते घरी बाळ झिजत होते सर्व काळ दैव वशे भरला काळ पंचत्व पावले ते वेळी सांगता सो दानलिंग श्रवणी शिव शिव म्हणून बोलिलो वाणी कर्म नटळे कोणा लागुणी होणार झनी समजेना कर्म कोणास अवघेची हे लटिके खास परिपुत्र दारा गणगोतास म्हणती पिसे माझे तुझे कोण काळ कोण वेळे काय होईल कोणा न कळे लटिकेची मना माझी तळमळे दुःख केवळ या लोकी ऐसे वदोनिया वचनी आनविले प्रेत या स्थानी अवलोकुनी पाहता नयनी उठला जनी बाळकतो हे ऐकतांचं उत्तर आला धावोनी सत्वर तैसेंच तेथील नारी नर आनंद थोर दर्शनी या परिचरित्र झाले तेथीचे करोनी दाविले विचित्र साचे हेमाद्री नंदन म्हणे वाचे सामर्थ्य कैचे वदावया इति श्री दानलिंग चरित्र पंचदशोऽध्यायः सम्पूर्णमस्तु शुभं भवतु।